टेक देत आहे, पहिला टेक आहे, पण पहिला टेक ओके नाही होणार आहे. चला करूया. ठीक आहे, बाहेर जा, आउट. पोझिशन दाखव तुझ्या आणि आल्यावर एकत्र ना. हा चल. आउट. चला रोलिंग ऍक्शन. मराठी, मालवणी, मला, माका, तुला, तुका, त्याला, त्या. सॉरी मराठी मालवणी नंतर चालेल घ्या. पहिला विकेट आउट. टेक 2. यात पण हे चुकत आहेत. रोलिंग ऍक्शन. मराठी, मालवणी, मला, माका, तुला, तुका, याला, ह्याका, कशाला. बघितलं कशाला कशाला अशी वाक्य बोलतात. तुम्हाला तुमचं काय मत आहे? मालवण टेस्ट मला काढून टाकलेला आर्टिस्ट. ओके करावे. रेडी, रोलिंग ऍक्शन. कोण काढलं पहिला? आणि शिराला चला घ्या बच्चे, बड बच्चे. ऍक्शन. कोकणची माणसा साधी भोळ. ऍक्शन. कोकणची आणि माणुसकीच्या नात्याने माणसाने माणसासाठी एवढं करूच शकतो. बघलास मोटिवेशन. फारच चुकीचं बोलू. काय बोला? ऍक्शन. बोल. लोक टेक देत आहे, पहिला टेक आहे, पण पहिला टेक ओके नाही होणार आहे. ऍक्शन. कधीच चूक नाही करत. आणि इथेच ही लोक चुकतो. पहिला विकेट आउट, पण पूर्ण पगार मात्र मी घेतो. सॉरी. आणि इथेच चुकतात ही लोक. नाही, कोकणची माणसं साधी बोरी आहेत. टेक 2. यात पण हे चुकत आहेत. माझं घर बड आहे 6,000 6,000. कशाला कशाला अशी वाक्य बोलतात. आणि शिराला